नमस्कार. उत्सव ह्या कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. उत्सव आमी मनयतात. दसरो, दिवाळी, रामनम, चवथ अशे कितलेशेच पौराणीक कथा आमकां पळोवपाक मेळटा. जेन्ना जेन्ना धर्तीचेर अतिरेक, दुराचार, भ्रश्टाचार जाता तेन्ना देवाक अवतार घेतलो पळोवपाक मेळटा आनी हें आमी मान्यय केलां. तर अशाच एका अवताराची कथा आमी जाणून घेवया. महाराष्ट्रात संतांची पुरविल्ली परंपरा आसा. ह्या संतांनी महाराष्ट्र आनी मराठी भाशेक साहित्याचे व्हड दायज दिलां. फुरसती वेळार आपले काम सोंपतकूच मनशान देवांत लीन जावपाक जाय. बरें वागप, भेदभाव टाळप. संत तुकाराम महाराजान आमकां 400 वर्सां आदीं मनीसपणाच्या संदेशा बरोबर पर्यावरणाचो संदेश दिला. ज्ञानेश्वरीन सामान्य लोकांक समजतले अशे भाशेंत गिता होंयो बरयल्यात. संत गोरा कुंभार, चोखा मेळा, एकनाथ महाराज ह्या संतांनी आपले दिसपट्टे जिणेंतल्यान देखी दिवन लोकांच्या मनाची लागवड केली. 3 ऑक्टोबर 1892 दिसा बेळगांव लागसरच्या चिकोडी हांगाच्या धनगर घराण्यांत जल्मलेल्या बाळूमामान आध्यात्मीक मळार नामना जोडली आनी संतय जालो. बाळूमामान समाजाक अनिश्ट चालीरिती आनी अंधश्रद्धा पासून पयस दवरपाचो वावर करतना जायते चमत्कार केले. आयुश्यभर बाळूमामान कुटुंब सोडून गरिबांचे दुख्ख उणें करपाचो वावर केल्लो. अशा संत बाळूमामान 4 सप्टेंबर 1966 दिसा कोल्हापूर जिल्ल्यांतल्या अडमपूर हांगा आपली कूड दवरली. रेवाड्या बार्देशांत बाळूमामाचे गोंयांतले पयले देवूळ उबें जालां, जांची स्थापना 2015 वर्सा जाली. बाळूमामान दिल्लो साक्षात्कार, गायकवाड महाराजाक दिल्लो आशिर्वाद आनी जांकां अदमापूर वचप शक्य ना तांणी रेवाड्या येवचें आनी बाळूमामाचो आशिर्वाद घेवचें अशें गायकवाड महाराज सांगतात. आयज हांगा कळकेच्या व्हाळार श्री सद्गुरू बाळूमामाचे मंदिर घडयल्लें आसा. परंतु हेजो कारण म्हणजे कितें आहा की म्हाका तरी एक टायम अडमपुरान वचपाक पयशे नासताले मेळ्ळे. ह्या देवान म्हाका इतको चमत्कार घडोवन दिलेलो आसा की आयज हांव म्हणटा कितें की म्हाका जशें वचोंक मेळना तशें भक्तांकूय वचोंक मेळना. काही भक्तांक ताका लागून हांगासर तुजें दर्शन घेवन तेंचो लाभ जावचो, तेंची कामां जावची. हांव हेच म्हणटा की हांव पयशा खातीर कोणाक आपयना. हांव खाली कितें म्हणटा मामांचें खाली दर्शन घेवन तेंचो लाभ करा. ताका आदमापुरान येवंक मेळना कितें आदमापुरान हांगा सुद्दां येवनच्यान पांयां पडून वयचें हे म्हाजी अपेक्षा आहा आनी सगळ्यांची कामां जावचें हें हांव मागतां ह्या मामा कडेन. बरें, तुमी मामा कडेन कशें पावले? विशय असो आसलो की एक टायम हांव बिजनस करपी म्हणून हांवें भरपूर पयशे आहले, जायते आहले, पण देवाची भक्ती नासली. खाली एक निमता खातीर वयतालो की बाळू मामा म्हणजे वचप आनी यो. एक गोडी लागलेली की बाळू मामा म्हणजे कोण. खंय थंय गेल्या उपरांत म्हाजी कामां जाताली. गेले कामां जाली. अचानक म्हाजे सगळे गेले. सगळे वताना फुडें म्हाजे कडेन जिवतलो 1 रुपया ना. पणजेच्या पुलार रावलो जीव दिवपाक. पण जीव दिता आसतना म्हाज्या हातीक कोणी घट धरून म्हटलें की अरे एक पाय आणि एक हात जाणार, त्याच्यानंतर तूं काय करणार. एक गोष्ट ऐकली आणि सरळ हांव आदमापुरान गेलो आनी आदमापुरान बाळूमामांच्या समाधी कडेन बोललो. तेन्ना एक म्हातारो येवन म्हणलो जे त्रास तुवें भोगलेले आसा ते दुसऱ्याचो त्रास आहे. चिमूटभर भंडारो दी तांकां बरी गोश्टी सांग आनी सत्य करून आपूण दितलो. ह्या बाळूमामाचे त्या म्हाताऱ्या कडसून बाळूमामाचो आज्ञा ऐकून अजून आयज हांव ह्या देवस्थान वचून चिमूटभर भंडारो दिता आनी लोक येयल्या पर्यंत म्हणटा की आपली कामां झाली.
आपण हांगा थंय भटकलो पण आयज भाई तुमच्या हातीसून भंडारो वयता उपरांत आपलें काम जालें हे म्हाका लोकां कडसून आयकून खूब आनंद वाटता आनी अशीच ही देवाची हांव सेवा करीत रावतलो जे कोण भक्त अडखळीन अडचणीन आहा ताका हांव चिमूट भंडारो दिवन हे सद्गुरू बाळूमामाच्या आशिर्वादान मामा कडेन हांव ही विनंती करता की खंयच्याच भक्ताक हांगासून खाली हात धाडचो न्हू आनी तेची मनातली इच्छा पूर्ण जावची ज्यो ज्यो भक्त ह्या दरबारान पांय लावन वयता म्हाका विश्वास आहा की कोण खाली हात वयचो ना. जय बाळू. 20 तारखेसावन रथयात्रा सुरू जाल्ली. रेवोड्या ते अस्नोडा, शिरगांव, थिवी, म्हापसा, सुकूर, पर्वरी, कालांगूट, हणजुणा, शिवोली, कामुर्ली आणि धार्मीक विधी जाले. बाळूमामा बद्दल आता भक्तांचे विचार ऐकूया. म्हाका सांगात ह्या देवळाची स्थापना जावपाचें अशें कारण कितें अशें? हे देऊळ रणधीर गायकवाड यांच्यानी बांधलं. कारण म्हणजे हे देऊळ थोड्या भक्तांक हांगासर गोंयान आमचे बाळूमामाचे भक्त भरपूर आसात. तांकां थोड्यांक कित्याक थोडे आसा ते वयतात, थोड्यांक गरीबांक हांकां वचोंक मेळना न्हू, ताका लागून हांगा येवन तेंची दर्शन घेवंक मेळटा. वयल्यान तेंची कसली कसली कामां आहात ती जाता. ते आमचे रणधीर गायकवाडा तेंच्या कामां जातात तेंची. तुमी सेवेकरी अशे बाळूमामाचे केन्नाच्यान जाले अशें? म्हाका 2 वर्सां जालीं हांगा येता. हांगासर नाच सुखानाश्रम जशे टायम मेळटा तेन्ना येता, खूब येता. आनी आमकां म्हाका आतां खूब चमत्कार घडले ते खूब म्हाजी बिश्टी अशी कामां जावं लागली. म्हाका खूब विश्वास जालो आनी सगळे कोण जर बाळूमाचे भक्त आहा पळय तांकां विचारलें न्हू तर तांकां दिसता कितें आहा तेय सांगता कितें हांगा येवन तें बरें जालें. त्या खातीर अशें आमी येत रावले, कंटिन्यू येता आमी. कसले हांगा प्रोग्राम जालो कितें आहा सगळें. हे रथ आमचो स्टार्ट जालो तर 2 वर्सां कोवीड जालें म्हणून आमी रथ काडूंक ना. तर त्यान 2 वर्सां पयलीं आमी तो रथ काडलो. तर तो रथ मिरवणूक ही चालूच आहा, फक्त 2 वर्सांची गॅप जाली. ही फुडल्या वर्सा आसतली कंटिन्यू उरतली. आनी भंडारा हो 27 तारखेक जाता, 27 मे भंडारा उत्सव व्हडलो जाता. आतां अदमापूर जाता पळय प्रोग्राम त्या प्रमाणे हांगासर कितें कार्यावळी तशी जाता? सगळे थंयसर जाता पळय तशें सगळें हांगा जाता. जावं तिथीन हय तिथी हय आमास म्हणटा, आमास जाता, मागीर दसरो जाता, मागीर दिवाळीचे म्हाका ते जाता, सगळें जाता. सगळे फंक्शन हें आहा पळय सगळें शिवरात्री जाता, सगळे बारीक बारीक प्रोग्राम सगळे जाता. तुमी सेवेकरी अशी केन्नाच्यान जाले हांगासर? आम्ही सेवेकरी झाले 7 वर्सां जाली. चालू आहा, यो वर्स चालू आहा. आरती येता, सकाळची येता, पांया पडून वयता. बाळूमामाचो तुमकां आशिर्वाद कसो कितें लागलो? आशिर्वाद खूब मेळ्ळो बाळूमामाचो. बाळूमामा कडेन पांया पडून गेली जाल्यार आमकां तो पावता कहो दिसता. आनी खूब आमची भक्ती करता आमी बाळूमामाची, श्रद्धेन येता हांगासर. आनी खूब आमकां असो भुरग्यांच्या शिक्षणा कडेन कामा धंद्या कडेन खूब पावता कसो दिसता. तुमचें नांव? मागीर नांव उमेश चिंचणकार. हांव कारवारच्यान आयला. कारवारच्यान हांगासर येता? हय. अदमापूर वयताले? आत्मापूर्वी ते म्हाका घेवन वयतालो. हांव तेगेलो मामला. हां. मागीर हांगासर तुमी देवळाक म्हणजे अशी कशी भेट तुमची? आमी पयलीं पासून येतात. तेणे आमकां दाखयलें तेणें सगळें. हां. महाराजान बाळूमामान तुमकां आशिर्वाद कितें दिलो? बारी मामान सगळें आमकां आशिर्वाद दिलो. सगळें बरें केलां आमकां. ओके. आनी कितें सांगूंक सोदता विशेश तेजें? विशेश म्हणल्यार तो तेगे स्वप्नांत बी येयल्लें बाळू मामा हिंगा गोंयांत कितें करूं जाय म्हणून बाळू मामाचें स्थापन करूं जाय, देवूळ बांदूं जाय लोकल कल्याणा साठी अशें तेका स्वप्नांत येयलें. आनी मागीर तें देवूळ स्थापना जालें? हय, देवूळ बांदून सुरू केलें.
केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णुमधुरमति भवम श्री कृष्णाय नमो नमः वरदमूर्ते श्रीमन्मागणाधिपते नमो नमः। बाळूमामाचो भंडारा उत्सववारी जालो। आरत महाप्रसाद बाळूमामाचे हल सिद्धनाथ भक्त अदमापूर देवळाचे मानकरी श्री कृष्णा बाबूराव ढोणे हांचे हजेरीत हो उत्सव मोठ्या उमेदीन जालो। बाळूमामा विशीं तांचे विचार, तांचो गोंयच्या देवळा बद्दलचो हेत जाणा जावन घेवया।
पुजाऱ्याच्या बाळा गायकवाडचा आहे की वाटतं माझा काय काय साई अरे बाळा सांगतो ऐकून घे अरे मी वचनाचा खरा अमृताचा झाला रे बा अरे प्रत्यक्ष त्या कलियुगाचं बाळ म्हटलं सुख दुःख जे असाल अरे मला बघण्यासाठी 33 कोटी देवानी बाळ म्हटलंस तर अरे अवतार धारण करण्यास भाग पडले जगाच्या कल्याणची बाळू धनगरानं अवतार घेतलाय साई अरे मी जळी तळी काष्टी पाशाने चराचरात अरे बाळ व्यापून साई अरे प्रत्यक्षात अदमापुरात हंशान अरे बाळ म्हटलंस तर ह्या बाळ म्हटलंस तर समुद्राच्या काठाला कोकण फाट्याला अरे बाळ म्हटलंस तर अरे बाळा जे का तुला राहू बांधलेला आहेस त्या ठिकाणी बाळू धनगर प्रत्यक्षात सूक्ष्म रूपात हजर आहे अरे मी रे बाळ म्हटलंस तर कुठल्या रूपात कुठल्या वेशात अरे बाळ म्हटलंस तर अरे कशा वेळेला येईल मी सांगता येत नाही बाबा शंभूचा मी अवतार अवतार शिव शंभूचा मी अवतार रात माझा ठाव ठिकाणा क्षेत्र प्रति पंढरपूर बाळूमामान धनगर समाजात जन्म घेतलो तेका मुख्या प्राण्यांचो बळी दिवपाची प्रथा बंद करपाची आसली. चोर, दरोडेखोर, खुनी, भ्रष्टाचारी अशा लोकांक बरी शिकवण दिली. समाजाच्या मुखेल प्रवाहात हाडले. स्वताचो संवसार पणाक लावून लोकांची सेवा केली. जेन्ना गरज पडल्या तेन्ना बाळूमामान अघात लिला दाखयल्या. बाळूमामान 1892 ते 1966 ह्या काशांच बऱ्योच लिला केल्यो. आयजूय बाळूमामा भक्तांच्या उल्याक पावता. अक्कोळ गावी बाळूमामांचा जन्म झाला. कशासाठी तर ह्या कलियुगात जो अनाचार माजलेला आहे त्याला कुठंतरी आळा घालण्यासाठी सर्व साधू संतांचं दीनदुबळ्यांचं रक्षण करण्यासाठी कोणतरी एक वाली पाहिजे म्हणून प्रत्यक्षात हलसिद्धनाथांच्या कृपेनं बाळूमामांचा जन्म अक्कोळ या गावी धनगर कुटुंबात झाला. तर धनगर कुटुंबात जन्म घेणे म्हणजे धनगर हा साधा बळा दातृत्व मातृत्व आणि श्रद्धाळू असणारे हे कुटुंब जो धनगर समाज अशा या धनगर समाजामध्ये देवानं म्हणजे देव बाळूमामाने अवतार घेतला. बाळूमामाने देवपण मिळवत असताना आज बाळूमामांचा बघायला गेला तर साता समुद्राच्या पार सुद्धा भारत सोडून बाळूमामांचा महिमा सगळीकडे पसरत आहे. त्याला कारणीभूत बाळूमामांची त्याग वृत्ती आहे. कारण नुकती देवावरती श्रद्धा ठेवली आणि माणसांच्यावर श्रद्धा ठेवली म्हणजे देवपण मिळतंय हा ग्रह बाळूमामांनी आजच्या घडीला पुसून टाकलेला आहे. कारण मुख्या प्राण्यांची सुद्धा सेवा केल्यानंतर देवपण मिळवता येते. हे जर आज घडीला जर बघितलं तर बाळूमामांच्याकडे हे आपल्याला शिकायला मिळेल. बाळूमामांनी स्वतः शेळ्या मेंढ्यांची सेवा केली. मुख्या प्राण्यांच्या जीवापाड प्रेम श्रद्धाभाव ठेवल्यानंतर देवपण मिळवता येतं हे आज आपल्या बाळूमामांच्याकडे बघितल्यानंतर लक्षात येते. तर असंच हे बाळूमामाने भटकती करत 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 समाज उपयोगी काम केलं लक्षात. त्यानंतर आता खांब आहे ना भूतखांब असा आहे तो कशासाठी? भूतखांब असं काय म्हणू नका तुम्ही. म्हणजे काय कसं आहे म्हणजे त्या बाळूमामांचं ज्यावेळी कार्य चालू होतं त्यावेळी लोकांना अनेक प्रकारच्या अडचणी होत्या. कारण समाज पूर्ण यानं ग्रासलेला होता.
बाळूमामा तो जो काय मेतक्यामध्ये खांब रवलेला आहे, बाळूमामा स्वतः हयात वास्तविक सांगितलेला आहे, एक खांब मेतक्यात आणि दुसरा खांब, एक खांब मेतक्यात आणि दुसरा खांब कैलासामध्ये. म्हणजे अशी त्याची हे आहे. तर खांब रोवण्याचं कारण मामा म्हणतात, मी मेलो असं समजशीला तर तुम्ही फसशीला. मी मेल्यालो नाही, मी हयात आहे. आणि हा जो काय खांब रोवतोय शी भूत पिशाची करणी बाधा, हे जे काय अमंगळपणा आहे त्या नुकतं खांबाच्या परिस्पर्शन दर्शनानं एखाद्याची जे काय वाईट प्रवृत्ती आहे, कुणावर काय म्हणजे कुठल्या प्रकारचा त्रास झालेला आहे, की त्याच्या दर्शनानं त्याचं ते त्रासाची बाजू कमी होईल, असं त्या खांबाचं महत्त्व आहे. आणखी समाजासाठी उपदेश असं काय आहे त्यांचा? उत्तम प्रतीचे वारकरी होते ते. वर्षातून एकदा बाळूमामा स्वतः पंढरपूरला जात होते. बाळूमामाने अंधश्रद्धेला कधीच थारा दिला नाही. बरोबर. लक्षात राहा, माणुसकी हाच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. त्याला काय मुक्या प्राण्यांच्यावरती जीव लावा, त्यांचं संगोपन करा, म्हणजे तुम्हाला काही सुद्धा कमी पडणार नाही. हा बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या राखणीतून आजच्या घडीला उपदेश जातो. लक्षात राहा. आणि त्याच्यामुळं बाळूमामांच्या आज तागायत 18 कळप आहेत. श्री क्षेत्र अडमपूर आत्ता पंढरपूरच्या दिशेने त्या क्षेत्राची वाटचाल चालू आहे. म्हणजे अशा प्रकारचं जगातली लोक बाळूमामांचं अडमापूर हे क्षेत्र आहे कसं हे बघण्यासाठी येतात. जातीच्या पलीकडं गेल्याला हे आत्ताच्या कलियुगातलं फार मोठं देवस्थान ह्या कलियुगात उदयास येत आहे. आदमापुरात हा भक्तीचा जो महापूर तुम्हाला जो बघायला मिळतोय हा काय उगीच मिळत नाही. तिथं काय ती शाश्वत शक्ती आहे मामांची. म्हणूनच जगातील, भारतातील नव्हे तर जगातील लोक बाळूमामा हे देवस्थान कसं आहे हे बघण्यासाठी आदमापूरला येतात. आणि विशेष करून आदमापूरला आल्यानंतर बाळूमामांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर, प्रत्यक्षात बाळूमामांच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर आलेल्या भक्तांना समाधान वाटल्याशिवाय राहणार नाही. तिथं आल्यानंतर बाळूमामांचा चांगल्या प्रतीचा प्रसाद तुम्हाला मिळेल, भंडारा मिळेल, आंबिलीचा प्रसाद मिळेल. आणि तिथं दर्शन घेऊन छान प्रसाद घेतल्यानंतर आलेला भक्त नक्कीच समाधी होऊन पुन्हा येण्याचं त्याला ओढ लागल्याशिवाय राहणार. गोव्यातील मंदिरात हे मंदिर स्थापन झाल्यानंतर तुम्हाला कसं कळलं? खूप छान. हे ज्या भक्तांनी हे मंदिर स्थापन केलेलं आहे, मामा प्रथम आपल्या भक्ताची परीक्षा घेतात. आणि नक्कीच तुमची कोकण भूमी मामांना खूप आवडली असेल, नक्कीच. आणि त्याच्यामुळं मामा प्रत्यक्षात आदमापुरात आहेतच. आणि ह्या सगळ्या सृष्टीवरती त्यांचं नियंत्रण आहे, लक्ष आहे. तर ते भक्ती ठेवा आणि निश्चितपणे भक्ती ठेवा. कपाळवरून म्हणायला हे एक तुमच्या गोवेकरांना सांगणं आहे. इकडं मामा येण्याचं कारण म्हणजे मामाने विचार केला असेल की बाबा माझे खोलीतावरी गोव्याची भक्त आहेत आणि काहींना याला जमतंय न जमतंय. आणि त्या उद्देशानं रणधीर महाराज गायकवाड जे आहेत त्यांना आदेश दिला की अरे भक्ता मी येते गोव्याला येणार आहे, कोकण फाट्याला येणार आहे, तर तू माझं छोटंसं का असणार मंदिर बांध. आणि अशा संकल्पनेनं मला वाटतंय की रणधीर गायकवाड महाराज यांनी हे मंदिर आपल्या भक्तीच्या माध्यमातून श्रद्धेचा भाव ठेवून स्वतःच्या प्रपंचाचा कधी विचार न करता देवाला वाहून घेतलं त्या विचारानं. कारण आम्ही गेले कित्येक वर्ष झालं बघतोय आणि अशा पद्धतीनं मामांचं मंदिर त्यांनी स्वतः गवंडी झाला, पाच विचार तो मिस्त्री झाला, भक्तही झाला. म्हणजे अनेक प्रकारची भूमिका त्या भक्तानं मला वाटतं मी स्वतः बघितलेलं आहे, वटलेली आहे. आणि असा निस्वार्थ भक्तीचा भाव या विचाराने ह्या रणधीर गायकवाड महाराजांनी ठेवलेला आहे. म्हणून त्यांच्या श्रद्धेला खरंच मामाने इतकं यश दिलंय. कारण मी इथं जवळजवळ एक 8-9 वर्ष झाल्यास तरी येतोय. कारण अल्पावधीत ते छोटंसं मंदिर होतं. तर मामा जसे जसे इथे रुळत गेले तशी इथे जागृती अवस्था निर्माण झालेली आहे. बाळूमामाचे विचार: नेहमी चांगलं वागावं, नेहमी चांगल्या मार्गाने कमवावं, कष्टानं काम करून कमवावं, स्वतःचं हित पाहताना दुसऱ्याचा विचार करावा, दुसऱ्याला दुःख देऊन स्वतः सुखी होऊ शकत नाही. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
तर आयचो उत्सव आमी हांगा सोंपयता. मेळ्या फुडले कार्यावळीत. जय बाळू मामा.